आता एक महत्त्वाची बातमी आहे बुलेटिन मध्ये. छोटा राजनच्या पुतणीने मागितलेल्या खंडणी प्रकरणात छोटा राजन टोळीचा गुंड मंदार वायकरला गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि ती म्हणजे छोटा राजनच्या पुतणीने मागितलेल्या खंडणी प्रकरणात छोटा राजन टोळीचा गुंड मंदार वायकरला गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली. वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. वैभव, स्वाती, गेले 3 दिवस गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा तपास सुरू होता. 2 दिवसापूर्वी या प्रकरणामध्ये 25 लाख रुपयांची खोटी रक्कम ही सगळी माहिती खंडणी पोलीस गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी 25 लाख रुपयांची खोटी रक्कम जी कागदांची तयार केलेली ती फिर्यादी यांना आरोपीला द्यायला सांगितलेली होती. आणि त्या संदर्भात जी प्रियदर्शनी निकाळजे जी छोटा राजन याची पुतणी असल्याचं सांगते तिच्याकडून एक कुंड जो आहे तो ही रक्कम घ्यायला आलेला होता. त्याच वेळेस त्याला अटक करण्यात आलेली होती आणि पुढचा तपास सुरू करण्यात आलेला होता. या सगळ्या तपासामध्ये या खंडणी प्रकरणामध्ये महत्वाची भूमिका ज्याची होती तो छोटा राजन टोळीचा गुंड मंदार वायकर याला आता गुन्हे शाखेनं अटक केलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये आता त्या प्रियदर्शनी निकाळजे हिला अटक करतायत का गुन्हे शाखेचे पोलीस हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि अत्यंत सेन्सेशनल झालेलं होतं हे सगळं प्रकरण जेव्हा छोटा राजनच्या पुतणीचंच नाव याच्यामध्ये आलं आणि तिने दिलेल्या धमकीची कॉल रेकॉर्डिंग जी आहे ती सुद्धा व्हायरल झालेली होती. मी छोटा राजनची पुतणी असून तिचाच डीएनए माझ्या त्याचाच डीएनए माझ्यामध्ये हे विसरू नका आणि खंडणी आणून द्या अशा पद्धतीची धमकी जी आहे ती तिने दिलेली होती. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेनं पूर्ण तपास केल्यानंतर. वैभव, धन्यवाद या माहितीसाठी. आणि या महत्वाच्या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र जगभरातल्या प्रत्येक घडामोडीची अपडेट घेऊन लगेच पुढच्या बुलेटिनमध्ये परत येतोय. माझ्या सहकारी केतकी जोशी यांच्यासह तेव्हा बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.